हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 6वा अध्याय ध्यान योग. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 6वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे ध्यान योग, ध्यानाचा योग. पण आपण तत्पूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री शील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, आपला 6वा अध्याय आहे, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा जो कोर्स आहे तो उत्तम पद्धतीने कुठल्याही अडथळ्याशिवाय पार पडत आहे, तर त्या अशा सर्व कृष्ण सेवकांना साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. रोजप्रमाणे माझा प्रश्न आहेच, काल काय शिकलो? हरे कृष्ण. कोणाला आठवतंय? कोणाला बोलायचंय? हरे कृष्ण. कर्मयोग. दान करताना देवाचं स्मरण करावे. ओके. हरे कृष्णा. विल्यम प्रभूजींचा पण आहे मेसेज की आपण त्यागाबद्दल शिकलो. त्याच्यानंतर आन्सर क्वेश्चन, गॉड इज कंट्रोलर, डू एव्हरी कर्मा. तर चॅट बॉक्स मध्ये सगळ्यांनी जवळजवळ कर्मसन्यास योग, कर्मयोग सगळ्यांनी बरोबर उत्तर दिलेली आहे चॅट बॉक्स मध्ये. ठीक आहे. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊया.
सगळ्यांनी उत्तरं बरोबर दिलेली आहेत चॅट बॉक्स मध्ये. तर आपण काल काय शिकलो की भगवंत आपल्याला सांगता आहेत पहिल्या अध्यायापासून. पहिला अध्याय फक्त अर्जुनांचा, त्यांनी त्यांचा व्यथा म्हणा, वैषण्य म्हणा, जे आपल्या गुरूंपुढे, आपल्या भगवंतांपुढे मांडलं. आणि मग त्याच्यानंतर भगवंत सुरूच झाले. एक नाही, दोन नाही, एका पाठोपाठ एक सुरूच आहे. आणि मग कुठेतरी गोंधळ अर्जुनाचा, की आता मग मी काय करायचं? संन्यास घ्यायचा की मग संन्यास योग श्रेष्ठ आहे की जेणेकरून आपण भक्ती योगामध्ये पुढे जाऊ, की कर्मयोग? मग भगवंत म्हणतात नाही, कर्मयोग विशिष्यते, कर्म महत्वाचं आहे. मग ते कर्म कसं केलं पाहिजे? तर ते कर्म कृष्ण भावना भावित कर्म. म्हणजे नेमकं काय कृष्ण भावना भावित कर्म म्हणजे काय? की आपण भगवंताला स्मरून त्याला त्याच्या आनंदासाठी आपण ते कर्म केलं पाहिजे. मग आणि परत फळाची अपेक्षा नाही करायची, त्या फळाचा त्याग करायचा. मग हे कसं शक्य आहे? किती अवघड आहे की नाही हे सगळं असं रोज उठल्यापासून एकच गोष्ट लक्षात ठेवायची आणि करायची. मग भगवंत काय सांगतात, एवढं सगळं काही लक्षात ठेवायची गरजच नाही. एक शांतीसूत्र लक्षात ठेवा. मग ते शांतीसूत्र काय आहे? की आपण जे काम करतो आहे, आपल्याला असं काय वाटतं की मी करता आहे. पण तसं नाही आहे. त्याच्यासाठी काय आहे? भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकै महेश्वरम. काल आपण तो श्लोक पाहिला शेवटचा. शांतीसूत्र. की ज्याच्यामध्ये भगवंत सांगता आहेत की एवढं लक्षात ठेवा की तुम्ही जे काही करता आहेत तो आनंद कोण घेतोय? आपल्याला असं वाटतं मी आंबा खातो आहे म्हणजे मला तो तो आंब्याचा जो मधुरपणा आहे, गोड आंबट असा तो मस्त ती छान चव असते. तर तो रसाळ मधुरपणात त्याचा आनंद मी लुटतोय, पण तो मी नाही लुटत आहे. तर ते कोण? भगवंत लुटत आहे. तर त्यांच्या आनंदासाठी म्हणजे आपण जे काम करतो, कुठलंही काम करतो, ते भगवंताच्या आनंदासाठी. म्हणजे सर्व आनंद घेणारा कोण आहे? तर तो भगवंत आहे. सगळ्या गोष्टींचा नियंत्रक कोण आहे? आपल्या हातात काही आहे का? नाही. नियंत्रक कोण आहे? भगवंत आहे. आणि आणि तो भगवंत आनंद घेणारा तो आहे, नियंत्रक तो आहे. मग त्याचं आणि आपलं नातं काय? तर तो आपला एक परोपकारी असा सर्वोच्च असा काय म्हणतो आपण बेस्ट फ्रेंड म्हणतो की नाही, असा तो आपला मित्र आहे. आणि ह्या 3 गोष्टी जेव्हा आपण लक्षात ठेवतो, तेव्हा त्याच्या जे काम करतो ते आपसूक त्याच्यासाठी होतं. मग कुठलंही काम असेल. मग काही वेगळा विचार करायची गरज नाही. भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायात असं सांगितलं आहे, नाही. ह्या 3 गोष्टी लक्षात भगवंत सगळं सोपं करून देत आहेत. एकीकडे ज्ञान पण देत आहेत, पण ते प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट कसं करायचं हे पण तेच सांगता आहेत. म्हणून हे शांतीसूत्र. आता आपण पुढे बघूया, की आजच्या अध्यायात आपल्याला काय बघायचं आहे. आजचा अध्याय आहे ध्यान योग. मग आपल्याला अष्टांग योगात प्रगती करणं. मग अष्टांग योग काय आहे? आपण अष्टांग योग हा शब्द ऐकला असेल. मग अष्टांग योग काय आहे? मग त्या योगाभ्यासाचे टप्पे, वेगवेगळे टप्पे आहेत. 8 अंग आहेत, 8 टप्पे आहेत. ते आपल्याला आज बघायचे आहेत. मग मन जे आहे ते असं सैरावैरा धावत असतं की नाही? मग त्या मनाला संयमित करण्यासाठी काय करायचं? ते पण आज सांगितलेलं आहे. मग अयशस्वी योगींचं गंतव्यस्थान. म्हणजे असं होतं की नाही, आपण अभ्यास करतो, पण परीक्षेत कधी-कधी नापास होतो. आठवतच नाही, पेपरच येत नाही. तसं इथे पण आहे. हा पण एक प्रकारचा सराव आहे, अभ्यास आहे. आपण नामजप करतो आहे, आपण भगवंताची सेवा करतो आहे. सगळं करतो आहे. पण कुठेतरी मध्येच असं होतं, जसं आपण काल पाहिलं की नाही, की तुम्ही पलगू वैराग्य, त्याग करता आहात, पण परत तुमच्या मनात त्या इच्छा जागृत होतात. कुठेतरी अर्धवट परत सगळं सोडलं जातं. तसंच की तुम्ही करतायत, भगवंताचं नाव घेता आहेत, छान 1 महिना घेतलं, एकाचे 6 महिने झाले, वर्ष झालं, 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं, मस्त सेवा करतायत, नाम घेत आहेत. पण मग असं कुठेतरी होतं की काहीतरी होतं किंवा कुठेतरी मनच लागत नाही. मग इच्छाच हे होऊन जाते. मग आपण पुन्हा म्हणजे कुठेतरी अर्धवट राहतं ते, सोडून देतो आपण ते. आणि मग अनिच्छेनं बलात् हे आपण शिकलो आहोत की नाही? काहीतरी असं होतं की आपण नाही करू शकत. मग अशा लोकांचं पुढे काय होतं? मग ते वाया जातं का? ते पण बघूया. मग त्याचं काय होतं? भक्ती योग हा सर्वोच्च योग आहे. म्हणजे काय? ते आपण आज बघणार आहोत. आता योग म्हणजे काय? मला कोणी सांगू शकेल का योग म्हणजे काय? हँड रेज करून पटकन सांगा. नसेल येत तर नाही सांगा चॅट बॉक्समध्ये. आपण पुढे जाऊ. मैथिली माताजी हरे कृष्णा बोला. हरे कृष्णा.
आत्म्याचं परमात्म्याशी जे मिलन होतं त्याला योग किंवा युज असं म्हणतात. खूप छान माताजी. हरे कृष्ण. अजून कोणाला सांगायचं आहे? ओके, माताजींनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. युज. युज हा संस्कृत धातू आहे की ज्याच्या म्हणजे परमेश्वराशी युज म्हणजे अनुसंधान साधणे, म्हणजे जोडणी करणे, जोडणे, टू कनेक्ट विथ आपल्या बोली भाषेत. म्हणजे याचा अर्थ असा की आपल्याला भगवंताशी अनुसंधान साधायचं आहे, म्हणजे परमेश्वराशी अनुसंधान साधायचं आहे. म्हणजे काय, तर आपल्याला आता आता एवढंच आपल्याला कन्फर्म माहितीये की आपल्यामध्ये आपल्या हृदयामध्ये भगवंत स्थित आहेत, परमात्मा स्वरूपात स्थित आहेत. मग ते आपल्या हृदयात स्थित आहे, पण आपल्याला असं कधी जाणवतं का की आपल्याला असं कधी आपण नाही. मग त्याच्याशी अनुसंधान साधणे, त्याचा आपल्याला आत्मसाक्षात्कार करणं, म्हणजे त्याच्याशी आपण कनेक्ट होणं, म्हणजे त्याच्या की त्याचा शोध घेणे, हे आहे म्हणजे त्याला हे योग असं आहे. मग योग म्हणजे काय, आता मला सांगा किंवा आता इथे काही स्लाइड्स आहेत, तर त्या योग आहेत का हे फक्त मला पटापट सगळ्यांनी सांगा. आता ही पहिली स्लाइड आहे, हा योग आहे का? ओके, निर्मला माताजींनी उत्तर दिलंय हो. ओके, आता मी पुढची स्लाइड दाखवते. हा योग आहे का? आहे. ओके, हा आहे का योग? नाही. आता मला नाही असं उत्तर आलेलं आहे. 2 वेळा मला हो उत्तर आलेलं आहे. ओके, हा माझा आवाज नाही येते. हरे कृष्ण. माताजी तुमचा आवाज व्यवस्थित आहे, त्यांचा काहीतरी इंटरनेट इश्यू असेल, कारण की आवाज पण व्यवस्थित ओके आहे. ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही. हरे कृष्ण. ओके, हरे कृष्ण. आता हा योग आहे का? तर बऱ्याच जणांचं हो असं उत्तर आहे, बऱ्याच जणांचं नाही असं उत्तर आहे. हा काय आहे? तुम्ही चॅट बॉक्स मध्ये टाकत राहा. नाही. ओके, हा काय आहे? नाही. हे ओके, अच्छा ठीक आहे. म्हणजे आता मला बऱ्याच जणांचं संमिश्र असं उत्तर आलं. काही जणांचं म्हणणं आहे की तो योग आहे, काही जणांचं म्हणणं आहे की तो योग नाही आहे. तर आता सगळ्यात ज्यांचं उत्तर हो हे आहे ते उत्तर चुकलेलं आहे, आणि ज्यांचं नाही आहे ते बरोबर आहे. मग योग म्हणजे काय, तर आता आपल्याला बऱ्याच जणांच्या म्हणजे आता आपल्याकडे सध्याच्या जगामध्ये एक गैरसमज आहे. जे पीटी एक्सरसाइज असतात त्याला आपण योग असं म्हणतो. योगा, आम्ही योगाला जातो सकाळी आणि मग त्या कवायती, शारीरिक कवायती करून येतात आणि म्हणतात आम्ही योगा केला. तर आता बऱ्याच ठिकाणी गार्डन मध्ये असतं, खाली कॉम्प्लेक्स सिस्टम आहे तर त्यांच्या तिथे खाली असतं, असं असं बऱ्याच ठिकाणी. पण शारीरिक कवायती पीटी एक्सरसाइज म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण योगा करतो किंवा आपण योगा केलेला आहे, जॉईन केला आहे वगैरे. तर तो योग नाही. मग ते योग म्हणजे काय हे आपल्याला भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेलं आहे. ते आता आपण बघूया. मग योगाचे 8 प्रकार आहेत. अष्ट अंग योग, 8 अंगांचं मिलन म्हणजे अष्टांग योग ज्याला आपण म्हणतो. मग आता ते काय आहे ते आपण बघूया. मग त्याच्यामध्ये आहे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. हे जे सगळं मिळून जे आहे ही योग प्रणाली आहे. तर हा आहे. मग यम म्हणजे काय, तर याची आपण एक एक व्याख्या दिलेल्या आहेत. आपण आधी त्या वाचूया आणि मग पुन्हा येऊया त्या स्लाइडवर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यम, त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम, त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयम. आसन, खुशा गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोळे सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम, बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल
थांबवण्याचा सराव करावा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी हे पण वाचा. हरे कृष्ण. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाचा अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकल्पांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मग आता आपण बघूया की हे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हे मिळून सगळं योग होतो. मग याच्यामध्ये म्हटलं आहे यम. मग याच्यामध्ये यम म्हणजे काय तर याच्यामध्ये आपल्याला म्हणजे अंतर्बाह्य नियम लावायचे आहेत. तर बाह्य नियम जे आहेत मग एखाद्या निर्जन ठिकाणी जाणे की म्हणजे एकांतवासात जाणे आणि तिथे निर्जन ठिकाणी जाऊन तिथे राहण्याचा सराव करणं आणि तिथे आपल्या मनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणं, आपल्या बाह्य जगाशी आपला संबंध सोडणं किंवा तोडणं, हे जे काही आहे हे झालं यम. मग नियम. मग आता ह्या अंतर्गत सवयी आहेत. मग आपल्या खाण्यापिण्याच्या झोपण्याच्या ज्या काही सवयी आहेत की एक थोडा वेळ झाला की आपल्याला लगेच बोर व्हायला लागतं. मग आपण काहीतरी करमणुकीसाठी काहीतरी शोधत असतो की नाही. म्हणजे हे सगळं जे आहे हे सगळं बाजूला सोडून आपल्या जी रोजची दिनचर्या आहे ती बाजूला सोडून आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची आहे. म्हणजे हे स्वतःला शिस्त लावणं म्हणजे अंतर्बाह्य शिस्त लावणं म्हणजे काय तर यम आणि नियम. मग आसन. मग आपण एकांतवासात जेव्हा जातो आहोत जंगलामध्ये निर्जन ठिकाणी जातो आहोत. मग तिथे बसायचं कसं? तर आपण थोडंसं पृथ्वीपेक्षा म्हणजे जमिनीपेक्षा थोडंसं वर बसायचं. म्हणजे कसं ती जागा थोडी उंचावर ठेवायची. म्हणजे मग खाली त्याच्याने तुम्ही एकतर पालापाचोळ्याने ते तुम्ही वर करू शकतात किंवा असं म्हणजे थोडंसं जमिनीपेक्षा वर. त्याचं कारण असं आहे, की जेव्हा तुम्ही निर्जन ठिकाणी एकांतवासात बसता तेव्हा तर कुठे कोणी सरपटणारे प्राणी वगैरे तुम्हाला कोणीही कोणाचा त्रास होऊ नये, अपाय होऊ नये म्हणून त्याच्यासाठी बसतात आणि त्याच्यासाठीच त्या जे काही तुम्ही ते गवताचं वगैरे जे आसन तयार कराल, त्याच्यावर तुम्हाला हरणाच्या किंवा व्याघ्रासन म्हणजे वाघाच्या कातडीचं आसन तुम्हाला ते पसरवून म्हणजे त्याच्यावर बसण्याची तुम्हाला सवय करायची आहे किंवा तिथं. मग ते बसल्यानंतर काय मग तुम्हाला पद्मासनात बसायचं आहे. पद्मासनामध्ये नंतर तुम्हाला मुद्रा आपल्याला माहिती आहेत. ही ध्यान मुद्रा आहे. मुद्रा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन्ही डोळे बंद करून आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये एकाग्र, स्थिर, सरळ रेषेत तुम्हाला बघायचं आहे आणि सरळ नाकाच्या टोकाकडे आणि त्याच्यानंतर डोळे बंद करून आणि असं तुम्हाला एक स्थिर असं बघायचं आहे. आणि हे सगळं ह्या सगळ्या आसनाच्या ही सगळी झाली बसायची पद्धत. म्हणजे तुम्ही स्वतःला अंतर्बाह्य नियम लावता आहात. त्याच्यानंतर तुम्ही एकाग्र चित्त करण्याचा प्रयत्न करता आहात. त्याच्यासाठी तुम्ही पाठीचा कणा ताठ पाहिजे. पाठीचा कणा ताठ नसेल तर कदाचित तुम्हाला पाठ दुखू शकते. हे पद्मासनात बसायचं. पद्मासनात बसल्यामुळे तुमचा पाठीचा कणा आपोआप ताठ राहतो. त्यामुळे तुम्हाला हातापायाला मुंग्या येत नाहीत. म्हणजे ती ती एक पद्धत आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला कसं राहतं, की आपलं शरीर सुद्धा साथ देणं गरजेचं आहे की नाही? कारण की आपल्याला खूप वेळ बसायचं आहे. मग हे झाल्यानंतर प्राणायाम. मग प्राणायाममध्ये काय आहे, की आपल्याला सगळ्यांना प्राणायाम माहिती आहे. बरेच जण करत पण असतील प्राणायाम. तर मग आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवणं किंवा आपल्या श्वासावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि मग तो श्वास कसा आपण मग आपल्याला पूरक, कुंभक, रेचक ह्या गोष्टीत आपण ह्या प्राणायामाचे हे प्रकार आपल्याला माहिती आहेत, की श्वास घेणे, मग श्वास रोखून ठेवणे आणि श्वास सोडणे. मग हे सगळं करताना हे आपल्याला नियंत्रणात श्वास रोखून धरून आपल्याला नाम घेता आलं पाहिजे. श्वास सोडताना म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला जमल्या पाहिजेत. याचा सराव केला पाहिजे. त्याच्यासाठी प्राणायाम. पुढे मग आहे प्रत्याहार. मग प्रत्याहार म्हणजे काय, की एखादी गोष्ट सोडणे किंवा त्या नाही करणे. मग आपल्या शरीर भौतिक इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्यांचा त्याग करणे किंवा ते
मग ते विचार असतील, एखाद्या गोष्टीची इच्छा होणं, एखादी त्याचा विचार करणं, ह्या सगळ्या म्हणजे शिस्त लावणं हा यमचाच एक प्रकार झाला. की आणि आपल्याला ह्या भौतिक इच्छांपासून बाजूला सारून आपल्याला ह्या एकांतवासाचा आनंद घ्यायचा आहे. आणि मग पुढे आहे धारणा. मग धारणा कशाची धरायची? मग म्हणजे आता तुम्ही सांगताय की एकाग्र चित्त करा, एकाग्र चित्त करा. मग कोणाकडे बघायचं? डोळे बंद करून कोणाकडे बघायचं? मग भगवंताची, त्या परमेश्वराची ती सुंदर अशी सुबक अशी ती मूर्ती जी आहे, ती छबी जी आहे, ती डोळ्यासमोर आणायची. मग ध्यान. मग जी धारणा धरलेली आहे, ती परमेश्वराची छबी जी डोळ्यासमोर आणलेली आहे, त्याच्यावर ध्यान लावायचं आहे. त्याच्याकडे बघायचं आहे, की त्याच्यावर एकाग्र चित्त करायचं आहे. मग ते चित्त एकाग्र कसं करायचं? मग आपलं चित्त एकाग्र करणं म्हणजे नेमकं काय? तर त्याच्यासाठी इथे सुंदर उदाहरण दिलेलं आहे. आता आपल्या घरी सगळ्यांकडे दिवा लागतो. सकाळी लावतो, संध्याकाळी लावतो. आपण तेव्हा फॅन बंद करतो. फॅन सुरू राहिला तर काय होतं? किंवा जर वारा येत असेल, खिडकीपाशी जर आपलं देव्हारं असेल आणि जर वारा आला, तर काय होतं? की तो दिवा असा हलायला लागतो. ती दिव्याची वात अशी हलायला लागते. पण मग आपण खिडकी बंद केली किंवा फॅन बंद केला, तर दिव्याची वात ती तशीच्या तशी छान पेटते. हो की नाही? तर तशा पद्धतीने आपल्या मनाची अवस्था तशी झाली पाहिजे, की आपलं मन इतकं चंचल आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आपण असे मी म्हणतो, की मी शांत बसलेले आहे हाताची घडी घालून. पण मी खरंच शांत बसली आहे का? नाही. माझ्या मनात एक नाही असंख्य विचार येत असतात. मी याचं काय झालं, हिचं काय झालं, आता काय खाऊ, भूक लागली, तहान लागली, असं काही नाही, काही कोणाचा तरी मेसेज आलाय का? बघू का जरा मोबाईल? मग FBवर कोणाचा अपडेट आहे का? WhatsAppवर कोणाचा स्टेटस आहे? काहीतरी हातात मग टीव्हीच लावू का? मग झोपूच का? काहीतरी मनात विचार असतो. आणि त्यामुळे आपल्याला ते मन एकाग्र ठेवायचं आहे. म्हणजे त्या मनाची अवस्था अशी झाली पाहिजे, की फक्त आणि फक्त जे ध्यान लावलेलं आहे, ती ती धारणा जी आहे आपल्यासमोर, जे त्याची ती परमेश्वराची जी छबी आहे, त्याचा आणि त्याचाच विचार, एकच विचार आणि मग तशा पद्धतीने अशा पद्धतीने आपलं ध्यान लागलं पाहिजे. आणि मग ही सगळी प्रोसेस जेव्हा आपण कंटिन्युअस करतो आहे, दिवसाचे आठवडे, आठवड्याचे महिने, महिन्याचं आणि जेव्हा करतो आहे, तर जी फायनल स्टेज जी आहे, ती आहे समाधी अवस्था. समाधी अवस्था म्हणजे आपण त्या हे जे सगळं म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला बाजूबाजूला काहीही होत आहे, आपण डळमळत नाही, की मी ध्यान लावून बसलोय, पाऊस आला, अरे बापरे! मी ओला झालो, आता मला सर्दी होईल का? डोकं दुखेल का? का छत्री घेऊन बसू का? का रेनकोट घालून बसू? काहीही होत नाही, की अनेक आपण वर्ष आणि कुठल्याही म्हणजे कुठलीही भौतिक अडचण, त्रिताप, त्रिताप आपल्याला माहिती आहे. ती कुठल्याही अडचणीपासून आपण त्या बाजूला सारून आपण ते ध्यान लावतो आहे, तर ती झाली समाधी अवस्था. तर ही आहे योग प्रणाली. हे आहे अष्टांग योग. मग आता मला सांगा, की हे जे अष्टांग योग आपण पाहिले किंवा हे आपण आता शिकतो आहोत. तर मग तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला ही योग प्रणाली तुम्ही करू शकाल का? किंवा तुम्हाला करायची इच्छा आहे का? हरे कृष्ण. पटकन मला हो, नाही मध्ये उत्तर द्या. काय वाटतं अष्टांग योग करायचा का? यायला लागली मला. हां, तर एकाचं उत्तर हो येतंय, एकाचं नाही येत आहे. अच्छा. ओके. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतंय, की आपण करू शकतो. मग तुम्ही करू शकता का हे? ट्राय करून बघायला काय हरकत आहे? ओके. हरकत नाही. ट्राय करून बघायला काय हरकत आहे? कोणी नाही सांगतं, कोणी हो सांगतं. कोणी ठाम आहे आपल्या निर्णयावर, की नाही, नाही करू शकत. कोणी सांगतं हो, हे करू शकतो. ठीक आहे? बघूया. आपण ह्याच अध्यायामध्ये त्याचं उत्तर आहे, की आपण करू शकतो की नाही. आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्णा, वृषाली माताजी. आहात का? वैशाली माताजी नाहीये. अच्छा. ओके. ठीक आहे. मी वाचते. चंचलम हि मना कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. हरे कृष्णा माताजी. हम्म. हरे कृष्ण.
हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता अर्जुनाला प्रश्न पडला आहे आणि अर्जुन काय प्रश्न विचारतोय बघा, की हे कृष्णा, मन हे चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे आणि अतिशय बलवान आहे. मनाला आपण कसं वश करायचं? म्हणजे मन बरोबर आहे ना, मन आपलं इतकं सैरावैरा धावत असतं की त्याला नियंत्रणात कसं आणायचं, त्याला कसं वश करायचं? कारण मनाचा वेग जो आहे, आपल्याला श्रीमद भागवतम मध्ये मनाचा वेग दिलेला आहे की आपण 9 लाख माइल्स पर सेकंद असा इतक्या ह्या वेगाने आपलं मन जे आहे ते इकडे तिकडे धावत असतं. इकडनं तिकडे मनात एक नाही असंख्य विचार येत असतात. पण हे आपल्या सामान्य माणसाने जर हा प्रश्न विचारला, मन चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे, बलवान आहे, तर काही वाटत नाही. तर आता अर्जुन हा प्रश्न विचारतोय. अर्जुन कोण आहे आता आपण जरा बघूया. की अर्जुनाची ओळख काय आहे, की अर्जुन म्हणून आपण कोणाला ओळखत होतो, की जो श्रेष्ठ असा धनुर्धारी आहे. तो श्रेष्ठ धनुर्धारी का आहे, की जेव्हा तो त्याच्या लहानपणी त्यांनी द्रोणाचार्य जेव्हा कुरु पुत्र आणि पांडव पुत्र हे सगळे जण म्हणजे कौरव आणि पांडव त्यांच्या आश्रमात शिकायला होते, तेव्हा त्यांनी धनुर्विद्या सगळ्यांना दिली. आणि पण त्यांनी जेव्हा परीक्षा घेतल्या, वेळोवेळी त्यांच्या परीक्षा घेतल्या, तेव्हा उत्तीर्ण होणारा कोण होता? अर्जुन होता. तो कायमच तो रात्री दिवसा कायम त्या विद्येची, धनुर्विद्येची प्रॅक्टिस करायचा, सराव करायचा. त्याच्यानंतर जी परीक्षा घेतली होती त्यांना फक्त तो पोपटाचा डोळा दिसला होता. आपल्याला ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. कोणाला आकाश दिसतंय, कोणाला नदी दिसते, झाड दिसतंय, झाडाचं फळ दिसतंय, पण फक्त तो पोपटाचा डोळा दिसणारा फक्त अर्जुन हाच होता. कारण तो की त्याचं मन एकाग्र चित्त, एकाग्र मन ही त्याची ख्याती होती. द्रौपदी जेव्हा स्वयंवर होतं तेव्हाचा तो पण तर आपल्याला माहिती आहे, की अशक्य असा पण की जो त्यांनी जिंकला होता अर्जुन यांनी. तो पण काय होता, की खाली वर मासा फिरतो आहे, त्याच्या डोळ्याला बाण मारायचा आहे. पण त्या माशाचं प्रतिबिंब खाली ठेवलेल्या पाण्यामध्ये पाहायचं आहे. तबकामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यात बघायचं आहे. पाण्यात बघून वर शस्त्र सोडायचं आहे. वर बघून नाही सोडायचं आहे. तर इतकी अशी एकाग्र चित्त असलेला हा अर्जुन आणि अ, जेव्हा नरनारायण जेव्हा हे होतं काय म्हणतात, की भगवंताचा नरनारायण हा अवतारामध्ये भगवंताचा नर ह्या रूपामध्ये किंवा भगवंताचा सखा होता. म्हणजे जन्मानुजन्म भगवंताचे असे ज्यांचे संबंध आहेत. आता हा इथे आपल्याला ही छोटीशी गोष्ट आहे की जेव्हा 12 वर्षाचा वनवास असतो आणि म्हणजे 13व्या वर्षाचा अज्ञातवास म्हणजे 13 वर्षाचा जेव्हा त्यांना वनवास लागलेला असतो, तेव्हा एकदा जंगलातून त्यांच्या काय म्हणू शकतो आपण कुटीकडे वगैरे येताना त्यांना रस्त्यामध्ये एक त्यांना असा एक डुक्कर एक प्राणी जाताना दिसतो आणि अर्जुन बाण सोडतो. त्यांनी जेव्हा ते बाण सोडतात आणि जेव्हा तो त्या प्राण्याला, त्या डुकराला लागतं, त्याचबरोबर तेव्हा आणखीन एक बाण तिथे लागतो आणि मग ते इकडे-तिकडे बघतात तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर एक भिल्ल येऊन उभा राहतो. दोघांचे एकाच वेळी बाण लागलेले आहेत. मग दोघं जण म्हणतात, की ही माझी शिकार आहे, ही माझी शिकार आहे. मग ते म्हणतात, नाही मी आधी बाण सोडला. ते म्हणतात, कशावरून? मी आधी बाण सोडला आणि बाण एकाच वेळी लागलेला आहे. मग दोघं जण ठरवतात, की ठीक आहे आपण द्वंद्व युद्ध करू. जो जिंकेल त्याची ही शिकार. पण युद्धात हरतंय कोण? प्रत्येक जण दोघांचाही युद्धामध्ये तरबेज इतके की आणि मग कुठेतरी अर्जुनाला लक्षात येतं की ही कोणी साधी सुधी व्यक्ती नाही आहे. एक साधा भिल्ल माझ्यासमोर टिकाव धरूच शकत नाही. आणि मग ते त्यांचे शस्त्र बाजूला ठेवतात आणि नमस्कार करतात आणि सांगतात की कृपया तुम्ही माझ्या समोर तुमच्या मूळ रूपात या. तुम्ही कोणी साधारण व्यक्ती नाही आहे. आणि भगवान शिवशंकर तिथे जे भिल्ल रूपात अर्जुनाची परीक्षा घेण्यासाठी आलेले असतात ते तिथे प्रसन्न होतात आणि ते त्याला वर म्हणून पशुपती अस्त्र जे आज कुरुक्षेत्राच्या युद्धावर जे गांडीवर घेऊन उभे आहेत तर ते त्यांनी तिथे तेव्हा प्रदान केलेलं आहे. आणि मग असे हे अर्जुन की ज्यांना भगवान शिवशंकर प्रसन्न आहे, त्यांची मनाची एकाग्रता एवढी आहे, एवढी ख्याती आहे जगभर, असा अर्जुन आज काय प्रश्न विचारतोय भगवंतांना,
की हे मन किती चंचल आहे, हे किती अशांत आहे, किती जिद्दी आहे, किती बलवान आहे आणि याला वश कसं करायचं बरं, याला नियंत्रणात कसं आणायचं बरं. की मग त्याच्यावर आता भगवान म्हणत आहेत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग त्याच्यावर आता भगवंत उत्तर देत आहेत की बाबा चंचल मनाला आवर घालणं हे खरंच कठीण आहे, की त्याच्यात काही वादच नाही. भगवंत सांगत आहेत की आपण नाहीच घालू शकत, पण कठीण आहे असं सांगताहेत भगवंत. अशक्य आहे असं नाही. मग त्याच्यावर काय आहे की तुम्हाला निरंतर अभ्यासाने, निरंतर अभ्यास म्हणजे काय तर सराव, एखाद्या गोष्टीचा सराव म्हणजे अभ्यास. मग निरंतर अभ्यासाने, अलिप्ततेने ते शक्य आहे. अलिप्तता म्हणजे काय की भौतिक जगापासून आपण आपल्याला अलिप्त ठेवणं, आपण निरंतर सराव करणं, याच्याने आपल्याला ते शक्य आहे. मन हे खरंच आपलं बेलगाम आहे, पण म्हणूनच आत्मसाक्षात्कार हे काम आपल्यासाठी अवघड आहे. आपल्या आत दडलेला आहे, आपल्या आत तो स्थित आहे, पण तरी आपल्याला असं वाटतं की तो किती कोसो दूर आहे, किती मिलो दूर आहे. त्याचं कारण असं आहे की आपलं मन जे आहे ते बेलगाम आहे. आपल्याला तो रथ जर आपल्याला आठवत असेल तर त्या मन हा लगाम त्या रथाचा, आपले 5 इंद्रिय म्हणजे 5 घोडे, ते इकडे तिकडे सैरावैरा धावता आहेत. बुद्धीच्या हातामध्ये तो लगाम आहे आणि तो लगाम म्हणजे कोण, तर मन. तर तीच ते मनच तो बेलगाम झालेला आहे आणि म्हणून काय होत आहे की ते घोडे सैरावैरा पळता आहेत आणि म्हणून आपल्याला आत्मसाक्षात्कार हे काम अवघड वाटतं. पण ज्यांचा मनावर ताबा आहे, ज्यांनी मनावर नियंत्रण मिळवलं, त्यांच्यासाठी ते एकदम सोप्पा पेपर आहे, की खात्रीशीर भगवंत खात्री देतात की त्यांना आत्मसाक्षात्कार होणारच होणार. त्यांच्यासाठी तो पेपर सोप्पा आहे. पण ज्यांचं मन नियंत्रणात नाही त्यांच्यासाठी तो अवघड पेपर आहे, असं कुठेतरी भगवंत सांगत आहे. मग आता मला उत्तर द्या, मन शत्रू आहे की मित्र आहे आपला? तर आपण त्याचाच विचार करूया. मन आपला शत्रू आहे का मित्र आहे? हरे कृष्णा. काय सांगाल पटकन? हा, मला चॅट बॉक्स मध्ये उत्तर आलेलं आहे, मित्र आहे. ओके. अजून कोणाला सांगायचंय? मित्र. ओके. म्हणजे सगळ्यांचं मित्र मित्र. ओके. म्हणजे सगळ्यांचं असं म्हणणं आहे की मन आपलं हे मित्र आहे, शत्रू नाही. मग आता त्याच्यावर भगवंत काय म्हणत आहेत बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत की निसंशय मन हे मित्र आहे, पण कोणाचं? की ज्यांचं मन ताब्यामध्ये आहे, ज्याच्यावर आपण मनावर नियंत्रण मिळवलेलं आहे, विजय मिळवला आहे, त्याच्यासारखा दुसरा मित्र नाही. पण ज्याचं मन नियंत्रणामध्ये नाही, त्याच्या मनावर ताबा नाही, जो हे करण्यात अयशस्वी ठरलेला आहे, अशा कुठल्याही व्यक्तीचं मन हा सर्वात मोठा शत्रू आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माता ती तिन्ही पण वाचू ना. हो वाचा. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभीच आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग स्थिती प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योगाला कोणती गती प्राप्त होती? 6.41. योगभ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.42. किंवा म्हणजेच योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाला तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आता भगवंत अर्जुन प्रश्न विचारत आहेत की आता भगवंतांनी सांगितलं की मन हे आपलं शत्रू आहे, केव्हा की आपल्याला नियंत्रणात जेव्हा येत नाही तेव्हा. पण नक्कीच जो त्याचा मित्र आहे
ज्याचा मनावर ताबा आहे, मन नियंत्रणात आहे. आणि मग असे जे असतात, की ज्यांचं नियंत्रणामध्ये आहे, त्यांना नक्कीच निश्चितच ते आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर असतात. अध्यात्मामध्ये त्यांना प्रगती पुढचे पुढचे टप्पे म्हणा किंवा प्रगल्भता आलेली असते. आणि मग ते आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर असतात किंवा त्यांना होतोय की काय आता अशा पद्धतीने असतात. पण काय होतं, की कधी-कधी जो मन मित्र आहे, जो हे आहे आणि तर काय होतं, की तेच मन असं नियंत्रणात बाहेर जातं. ते पुन्हा वेगवेगळे विचार मनामध्ये डोकवू लागतात आणि मग तो जो मार्ग आहे आत्मसाक्षात्काराचा किंवा तो अयशस्वी ठरतो. म्हणजे आपल्याला असं वाटतंय आपण जातोय पुढे, जातोय पुढे, जातोय पुढे आणि कुठेतरी ब्रेक लागतो. स्पीड ब्रेकर आला. मग आता काय? मग अशा लोकांचं काय? असा प्रश्न पडलेला आहे अर्जुनाला आणि तो प्रश्न भगवंतांना विचारत आहेत. मग भगवंत म्हणतात, "हरकत नाही." मग त्याच्यावर भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे. ते आपण परवाच्या भागात पण पाहिलं. आपल्याला 3 गोष्टी माहिती आहेत, 3 बॅलन्स आहेत. आपण जे काही करतो त्याचे 3 टप्पे आहेत. सॉरी 3 प्रकारचे बॅलन्स आहेत. जे जे कॉमर्स तुमच्यापैकी कोणी कॉमर्स स्टुडंट असाल किंवा फायनान्समध्ये अकाउंट्स फायनान्समध्ये असाल तर तुम्हाला माहिती आहे 3 प्रकारचे डेबिट क्रेडिट बॅलन्स तुम्हाला हा शब्द माहिती आहे किंवा 3 लेजर्स माहिती. तर आपल्याला तो एक आहे विकर्मी, एक आहे सकर्मी किंवा कर्मी आणि दुसरा आहे अकर्मी, बरोबर? मग असे जे असतात ते मोडतात अकर्मीमध्ये. म्हणजे कसं की तुम्ही भगवंताचं नाम घेता आहेत, सेवा करता आहेत, ध्यानधारणा करता आहात आणि मग कुठेतरी तुम्ही अडकळतात. म्हणजे याचा अर्थ तुम्ही मनोभावे भगवंताचं चिंतन करता आहात. म्हणजे तुमचा बॅलन्स अकर्माचा बॅलन्स वाढतो आहे आणि मग काय होतं की कुठेतरी तुमचा अडथळा तयार होतो आणि पुढे तुमच्याकडनं राहून जातो. मग हरकत नाही. पण जेवढा बॅलन्स वाढलेला आहे, तो पुढे कॅरी फॉरवर्ड होत आहे. अकर्माचा बॅलन्स जो आहे, तो अक्युमुलेट होत राहतो. अक्युमुलेट होत राहतो म्हणजे तुम्ही पहिल्या जन्मामध्ये सपोज आता हा आपला जन्म आहे. याच्यामध्ये आपण 0 टू 100 मध्ये आता हा जन्म आहे, याच्यामध्ये आपला 0 पासून बॅलन्स आहे. पण कुठेतरी आपण भगवंताची मनोभावे सेवा केली, पूजा केली, ध्यान केलं आणि मग आपल्या 0 टू 10% पर्यंत आलं आणि मग आपला काहीतरी अडथळा आला, आपण मध्येच सोडून दिलं किंवा मृत्यू आला. त्यामुळे नाही म्हणजे काहीतरी कारणाने तो तिथेच थांबला. मग पुढच्या जन्मात काय होत आहे? पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला असंच पोषक वातावरण मिळतं आहे, की आणि मग जेणेकरून तुमचा जो बॅलन्स आहे 10 पर्यंत झालेला, तो मग 11व्या पासून मग त्याच्यामध्ये ॲड ऑन होत जातो. मग परत तुम्ही भगवंताचं नाव घेता आहात, तुम्ही भक्ती करता आहात, सेवा करता आहात, ध्यान-धारणा, चिंतन सगळं करता आहात आणि मग त्या 10 मध्ये अजून ॲड होत जातं. मग त्या जन्मामध्ये असं म्हणजे तुम्हाला तशा पद्धतीचं वातावरण मिळतं. की कुठेतरी तुमचा तुम्ही सुरुवात केलेली आहे तर वाया जात नाही. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुमची ती वाढ होत राहते. असं नाही की विकर्मी किंवा सकर्मी सारखं की पुण्य जरी कमवलं, पुण्यकाम जरी केलं, तरी ते पुण्यकर्म खर्ची झाल्यानंतर तुम्हाला परत मृत्यू लोकामध्ये जन्म आहे. अकर्माचं तसं नाही आहे. तुम्हाला तसं पोषक वातावरण मिळतं आहे आणि तो बॅलन्स फक्त आणि फक्त वाढत जातो आहे. तो कधीही तो बॅलन्स कमी होत नाही. आणि मग असंच तुम्हाला कुटुंब मिळतं, की कुठेतरी मागच्या जन्मामध्ये तुमचं थांबलं आहे. पुढच्या जन्मात छान कुटुंब मिळालं किंवा तसं पोषक वातावरण मिळालं आणि मग परत तुम्ही ध्यानधारणा करता आहे, भगवंताची सेवा करता आहात, पूजा करता आहात, भक्ती करता आहात आणि मग असं करत आणि जेव्हा क्रमशः एक जन्मात नाही, दुसऱ्या, तिसऱ्या अशा क्रमशः जेव्हा तुमचा हा बॅलन्स वाढला आहे, ऑलमोस्ट 80-85-90% झाला आहे. तेव्हा तुम्हाला असा असा जन्म मिळतो किंवा असा तुम्ही एक महान आत्मा म्हणून किंवा संत पदावर किंवा गुरु पदावर तुम्ही जे असे आणि असे लोकं दुर्मिळ असतात. म्हणून शतकामध्ये, सहस्रामध्ये एखादाच गुरु असतो. असं दरवर्षी कोणीतरी गुरु म्हणून जन्माला येत नाही ते नाही. एखादाच कोणीतरी असतो, तो संत पदावर असतो. एखादाच कोणीतरी असतो, तो गुरुपदावर असतो. हो की नाही? आणि मग अनेक त्यांचे शिष्य असतात, अनेक त्यांचे अनुयायी असतात. असा आत्मा, असा जन्म दुर्मिळ आहे, हे स्वतः भगवंत सांगत आहेत. आणि मग ते ते काय आहेत, की त्यांचं पण असंच आहे, की ते क्रमशः जन्मानुजन्म कुठेतरी त्यांचं अयशस्वी झालेले आहेत. पण कुठेतरी त्यांचा तर
अध्यात्माची प्रगती वाढत वाढत किंवा अकर्माचा कृष्ण कर्म ज्याला आपण म्हणतो त्याचा बॅलन्स वाढत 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 जेव्हा तो इतका वाढलेला आहे की मग ते गुरुपदावर किंवा संत पदावर असतात, एक महान आत्मा म्हणून जन्माला येतात आणि जगाला ते सांगतात, जगाला उपदेश करतात की तुम्ही सुद्धा हे जे मी करतो आहे हे तुम्ही सुद्धा करा आणि तुम्ही सुद्धा तुमची प्रगती जी आहे तुम्ही सुद्धा तुमची प्रगती स्वतः तुम्ही करा असं कुठेतरी सांगत आहे. असं जे असतात हे ते म्हणजे दुर्मिळ असतात. कोणीतरी एकच गुरु असतो, कोणीतरी एकच संत असतो आणि असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि पुढे म्हणता आहेत हरे कृष्ण. एक मिनिट काय हा मग श्रेष्ठ योगी कोण आहेत आता ते आपण बघूया. आता योगी किंवा आता आपण बघितलं की सर्व योगी हे भक्ती योगी असतात. म्हणजे हे भक्ती योग हा सगळ्यात शेवटचा टप्पा आहे, म्हणजे आपलं डेस्टिनेशन आहे असं आपण म्हणू शकतो. मग सुरुवात कशापासून? सुरुवात स्टेप बाय स्टेप. असं आपण डायरेक्ट उडी नाही मारू शकत की नाही, पायऱ्या चढायच्या आहेत. आपण डायरेक्ट पहिल्या मजल्यावर किंवा चौथ्या मजल्यावर जातो का किंवा 7व्या मजल्यावर नाही, आपण पायरी चढत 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 जातो की नाही. पहिलीतनं दुसरी, दुसरीतनं तिसरी, तिसरीतनं चौथीत, का डायरेक्ट 10वीची परीक्षा देतो, नाही की नाही. तशाच पद्धतीने पहिलं काय आहे? कर्मयोग. मग आपण कर्मयोग म्हणजे काय? कृष्ण भावना भावित कर्म करणं, बरोबर. त्याच्यानंतर ज्ञानयोग. मग कर्म करता करता ज्ञान घ्यायचं. मग कुठेतरी ऑनलाईन भगवद्गीतेचा क्लासच लाव, कुठेतरी भगवद्गीता वाच, कुठेतरी भागवतम वाच, कुठेतरी ऐकायला जा, कोणाकडनं तरी सत्संग किंवा चांगल्या अशा भक्तांच्या संघामध्ये राहा, काहीतरी ज्ञान घ्या, काहीतरी ग्रहण करा, काहीतरी वाचन करून. आणि मग हळूहळू जेव्हा जातो पुढे, याचा पुढचा टप्पा काय तर अष्टांग योग. आणि या सगळ्याची परिणिती काय आहे तर भक्तियोग. भक्तियोगाकडे म्हणजे आपलं गंतव्यस्थान किंवा तुम्ही कुठल्याही योगाची परिणिती काय आहे तर सगळ्यात शेवटी जो शेवटचा टप्पा आहे, आपलं डेस्टिनेशन काय आहे? भक्ती. भक्ती कोणाची? तर भगवंताची, भगवान श्रीकृष्णांची. तर हे असे 4 टप्पे आहेत. याच्या पुढे भगवंत काय सांगता आहेत बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि सर्व योगीमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठ एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे सांगता आहेत की जो योगी माझ्या म्हणजे श्रद्धा, विश्वास, भाव, आणि जिथे श्रद्धा आहे, विश्वास आहे, भाव आहे, तिथे प्रेम आहे. आणि जो अशा दिव्य प्रेमामध्ये माझी सेवा करतो आहे, माझी उपासना करतो आहे, माझी ध्यानधारणा करतो आहे, तो नक्कीच सर्वांमध्ये सर्वोच्च असा माझा प्रिय भक्त आहे. आणि असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग ते सांगताना इथे आपल्याला उदाहरण दिसत आहे की जे त्यांच्याच सोबत गोकुळामध्ये वाढत असलेले जे गोपी होते, ते गायी म्हणू नका की काही गोपी म्हणू नका, की ते सगळे गोकुळवासी जे होते की त्यांचा जो भाव होता, त्यांची जी श्रद्धा होती, ते सगळं ते एका दिव्य अशा प्रेमापोटी होतं की जे काही आहे, जे काही करायचं, मग दुःख जरी समोर आलं तरी सुद्धा नाही, माझ्या भगवंतासाठी मला ते भोगायला मिळालं तरी चालेल, पण ते सुद्धा आनंदाने त्याचा स्वीकार करत होते. की असं प्रेम, ही श्रद्धा, हा भाव अशी जी मनात ठेवून आपण जे कुवा करतो, तेव्हा भगवंत म्हणतो की असा जो असतो तो सर्वोच्च असतो, माझ्यासाठी तो सर्वोच्च भक्त आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. मग योग, आध्यात्मिक योग म्हणजे काय? आता वेगवेगळ्या युग आपण पाहिलं की आपण युगांचे चक्र पाहिले, मग सत्ययुग, त्रेतायुग, वेगवेगळी युग आहेत. मग वेगवेगळ्या युगांमध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. मग आता भागवतम मध्ये सांगितलेलं आहे, भागवतम मध्ये काय सांगितलेलं आहे बघूया. कृते यध्यायतो विष्णू त्रेतायाम यजतो मखै द्वापारे परिचर्यायाम कलौ तत् हरिकीर्तनात. हरे कृष्ण माताजी. नाही नाही थांबा. मग सत्ययुगात इथे सांगता आहेत की भगवान विष्णूंचं म्हणजे सत्ययुगामध्ये काय करायचं की आपण ध्यानधारणा जी आपण आता शिकलो की नाही योग प्रणाली, की वर्षानुवर्ष तुम्ही तपश्चर्या लोक करायचे, हजारो वर्ष तपश्चर्या करायचे, हजार वर्ष, लाखो वर्ष तपश्चर्या करायचे. आता ते शक्य आहे का? आता मला सांगा. आता काय आहे की आताच आपलं आयुष्य किती आहे? पूर्ण 100 सुद्धा आपण गाठत नाही. 50, 60 झाले, 60, 70, 80 सुद्धा फार क्वचित लोक जातात. 80 क्रॉस करणं तर अजून त्याच्यापेक्षा कमी लोक जातात.
मग अशा एवढ्या आयुष्यामध्ये आपण तपश्चर्या हजारो वर्ष तपश्चर्या करणार तरी कशी, हो की नाही? हे सत्ययुगात शक्य होतं. त्रेतायुगामध्ये काय आहे की मोठमोठी यज्ञ करायचे. त्या मोठमोठ्या यज्ञांमध्ये मग त्याच्यामध्ये मोठा भरपूर खर्च होत असतं किंवा म्हणजे भरपूर द्रव्य लागत असतं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या समिधा ज्या म्हणजे जी यज्ञाची सगळी सामग्री जी होती ती उपलब्ध होती ते सगळं होतं. हे सगळं त्रेतायुगात शक्य होतं कारण की त्या युगामध्ये त्या गोष्टी अवेलेबल होत्या आणि म्हणून ते शक्य होतं. द्वापार युगामध्ये मोठमोठ्या मंदिरांचा विस्तार झाला. एवढी मोठमोठी मंदिरं बांधली गेली. मग त्याची पूजा अर्चा होत असे. मग हे द्वापार युगात शक्य झालं. पण कलियुगामध्ये काय आहे की कलियुगात जसं मी म्हटलं मुळात आपलं आयुष्य किती छोटं आहे. त्याच्यात आपण काय तपश्चर्या करणार? त्याच्यानंतर तुम्हाला यज्ञ जरी करायचं म्हटलं, तुम्ही द्रव्य जरी गोळा केलं, तरी त्या समिधा यज्ञामध्ये मिळणारी सामग्री ती सुद्धा मुळात समजलं पाहिजे, की हे समोर झाड दिसतं आहे, पण ह्याच झाडाचे हेच आपल्याला समिधा म्हणून टाकायचं आहे, ही सुद्धा ओळख आपल्याला असणं गरजेचं आहे, की हेच आपल्याला यज्ञामध्ये लागणार आहे. द्वापार युगामध्ये मोठमोठी मंदिरं. आता एवढी जागा कुठे आहे हो, की तुम्हाला मोठमोठी मंदिरं बांधायला. म्हणजे हे सगळं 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 भगवंतांनी सगळं पाहिलेलं आहे आणि म्हणून एक सोपा उपाय दिलेला आहे. कलियुगामध्ये काय करायचं आहे? परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. तुम्ही जिथे आहात तिथे तुम्ही घरात बसा, बाहेर गरम होत आहे, घरात बसा, एसी लावा, पंखा लावा, काय लावायचं ते लावा, घरात बसा आणि पण भगवंताच्या नामाचा जप करा. तुम्हाला जसा मग आता आपण पुढे बघूया, की हा नामाच्या जपाने काय होतं आहे. आता इथे तुम्हाला 2 चित्र दिसत आहेत. एक लिफ्ट आहे, एक जिना आहे. आता मला जर मी असा विचार केला, की मला 32व्या मजल्यावर चढायचं आहे. जर मी जिना चढत गेले तर माझी किती दमछाक होईल. पहिला मजला हौशीने चढेल, दुसरा मजला, तिसरा मजला, चौथ्या मजल्यात तिथेच मी एक तर बसेल किंवा 5 मिनिटं आराम करेल. फार-फार तर अजून 5वा, 6वा, 7व्या मजल्यावर म्हणेल, "नको बाबा, पाय दुखायला लागले. जाऊ दे, आहे लिफ्ट तर कशाला?" अशी अवस्था कलियुगामध्ये जेव्हा आपण योग प्रणाली पण आता जे अष्टांग योग म्हणजे जे जे एक प्रकार आहेत की ज्याच्याने आपल्याला शेवटी परिणिती काय आहे? भक्ती योग. म्हणजे भगवंताचं नाम घेणं, भगवंत आत्मसाक्षात्कार हाच परिणाम आहे की नाही? पण ते आताच्या युगामध्ये आपण जर ती प्रणाली स्वीकारली तर ते जिन्याने चढून 32व्या मजल्यावर जाण्यासारखं आहे. पण नामजप काय आहे? नामजप म्हणजे लिफ्ट. तुम्ही नामजप करा. नामजप केल्यावर तो सुद्धा मनोभावे, की बाबा नाही नामजप सांगितलं आणि लगेच सुरू केलं हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण. नाही, मनोभावे. तो कसा करायचा ते सुद्धा भगवंतांनी सांगितलेलं आहे. जेव्हा तुम्ही मनोभावे नामजप करता आहात, तेव्हा तुम्ही 32व्या मजल्यावर जसं तुम्ही एका मिनिटात बटन दाबलं आणि गेलात, तशा पद्धतीने आपली आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. असं इथे भगवंत आपल्याला शाश्वती देत आहेत, सांगता आहेत. आणि मग वेगवेगळ्या आता श्रीमद भागवतम मधला हा 11व्या स्कंदातला 5व्या अध्यायामधला 32वा श्लोक आहे. त्याच्यात काय सांगतो आहे? की कृष्ण वर्णात विशा कृष्णम सांगोपांगास्त्र पार्षदम यज्ञै संकीर्तन प्रायैर्यजंती ही सुमेधसः. हरे कृष्ण. वाचा म्हणता. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्या सोबत त्याचे सहकारी नोकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा एक शास्त्राचा आधार आहे की आपण जे चैतन्य महाप्रभू आहेत की कुठेतरी शास्त्राच्या इथे दिलेलं आहे की कलियुगामध्ये असे असे आहेत की जे भगवंताच्या अवताराची उपासना करतील, सामूहिक नामजप करतील. त्यांचा रंगही काळा नसेल, ते गौर वर्णाचे असतील किंवा जशी पिवळी सोनेरी कांती असेल, तर हे सगळं चैतन्य महाप्रभूंचं वर्णन आहे. आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे अनुयायी असतील, जे आपण पंचतत्व मंत्र म्हणतो, तर हे सगळे त्यांचे साथीदार आहेत. म्हणजे इथे भगवंत आपल्याला सांगता आहेत, की तुम्ही आणि मग चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला मंत्र दिलेला आहे. 16 अक्षरी मंत्र दिलेला आहे. मंत्र, मंत्र म्हणजे काय? मन त्रायते. म्हणजे मन आपल्याला एके कुठेतरी घेऊन जातोय. त्रायते म्हणजे काय? आपल्याला घेऊन जाणे, डिलिव्हरी करणे म्हणजे काय? मग कशाची, कुठे? तर आपल्याला आपल्याला हा मंत्र जेव्हा आपण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा जेव्हा आपण मंत्र म्हणतो आहे, मग हा मंत्र आपल्याला कुठे घेऊन जातो आहे? तर 32व्या मजल्यावर. मग जेव्हा हा मंत्र आपण
संकीर्तन म्हणजे काय, तर हा मंत्र जेव्हा ताल मृदुंगासह वाद्यांसह आपण म्हणतो तेव्हा त्या मंत्राचं संकीर्तन, त्या नामजपाचं संकीर्तन होतं. आणि मग पुढे आपण आता शास्त्रात अनेक संदर्भ आहेत की जेव्हा आपण नामस्मरण करतो आहोत तेव्हा आपल्याला परमेश्वराचे आपल्याला वेगवेगळे की आपण नाम का घेतलं पाहिजे. तर आता पुढे बघूया. कलियुगे युग धर्म नाम प्रचार ताटी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. मग आपल्याला हे चैतन्य अवतार आहे की त्यांनी आपल्याला हे नाम दिलेलं आहे. 16 मंत्र. कलियुगात लोकांनी फक्त भगवंताच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे असं आपल्याला सांगता आहेत. आणि मग आपल्याला पुढे म्हणता आहेत की हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे इति सोडसकम नमन काली कलमसा नासनम नत परत रूपय सर्व वेदेषु दृश्यते. आता हा काली संतान उपनिषदामध्ये त्यांनी पण ते सांगितलेलं आहे. 16 अक्षरी इति सोडसकम नमन काल 16 अक्षरी मंत्र आहे. कलमसा काली कलमसा म्हणजे कलियुगामध्ये आपल्याला हा मंत्र तारून नेणार आहे असं इथे आपल्याला एक मिनिट काय झालं. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. म्हणजे याच्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. मग आता चैतन्य चरितामृत मध्ये काय म्हणतात बघूया. हरेर नाम एव केवलम कलौ नास्ती एव नास्ती एव गतीर अन्यथा. मग इथे सांगतायत की भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगामध्ये मुक्तीचे एकमेव साधन कलियुग कसं आहे, दांभिकतेचं असं भांडणाचं युग आहे. आणि अशा याच्यामध्ये दांभिकता म्हणजे फसवेगिरी की बघावं तिथे कोणीही असं आपल्याला प्रामाणिक असं किंवा हे तर अशा या युगामध्ये मग एकमेव साधन आहे की जे आपल्याला तारून देणार आहे तर परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. याहून दुसरा कुठला मार्ग नाही, दुसरा कुठला मार्ग नाही, दुसरा कुठला मार्ग नाही असं आपल्याला पुन्हा पुन्हा चैतन्य चरितामृत मध्ये सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत कलैर दोष निधे राजन अस्ति हेको महान गुण कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतिंद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भागवतम मध्ये असं म्हटलं आहे 12व्या स्कंदातले 3ऱ्या अध्यायामधला 51वा श्लोक आहे की कलियुग हे जरी दोषांनी भरलेलं आहे, म्हणजे कलियुग पूर्ण दोषांनी भरलेला आहे, दांभिकतेचं आहे, म्हणजे कलियुगाचं असंच वर्णन आहे आणि तरी त्याच्यात एक चांगला गुण आहे. म्हणजे नाण्याची दुसरी बाजूही असते तशा पद्धतीने कलियुग कसंही कितीही वाईट असलं किंवा कितीही तरी त्याच्यात एक चांगला गुण आहे. आणि तो गुण काय आहे की तुम्हाला बघा प्रत्येक युगामध्ये आत्ताच आपण पाहिलं की तुम्हाला लाखो वर्ष तपश्चर्या करायची आहे, हजारो वर्ष तपश्चर्या करायची आहे. इथे आपल्याला काय सांगता आहेत की ह्या भौतिक बंधनातून मुक्त होण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त काय करायचं आहे, महामंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला नक्कीच उन्नती आहे, तुमचा उद्धार होऊ शकतो असं इथे भगवंत सांगता आहेत, ग्वाही देता आहेत. आणि मग आपल्याला हा 10व्या अध्यायामधला भगवद्गीतेमध्ये शिकणार आहोत आपण 10व्या अध्यायामध्ये की 10व्या हा अध्याय हा विभूती योग आहे. परमेश्वरांच्या अनेक विभूतींचं वर्णन त्या अध्यायामध्ये आहे आणि त्यातलीच एक विभूती आहे यज्ञानाम जप यज्ञोस्मी. म्हणजे यज्ञांचा मी पवित्र नामजप आहे. म्हणजे इथे भगवंत असं सांगत आहेत की नामजप ही भगवंताचीच एक विभूती आहे. आणि मग पुढे म्हणत आहे हे पुन्हा चैतन्य चरितामृत मधलं आहे. नाम नाम अकारी बहुदा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमित स्मरण न कला एताद वर्षी तव कृपा भगवान मामापि दुर्दैवम इदम ज्ञानम इहना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामाच्या जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहे
आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की पवित्र भगवंताच्या त्या पवित्र नामामध्ये सर्व सर्व काही सामावलेलं आहे. ते इतकं नाव पवित्र आहे, इतकं शुद्ध आहे की त्याच्यामध्ये सर्व काही सामावलेलं आहे. आणि परत ते म्हणताना कुठलाही नियम नाही, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला म्हणायचं आहे की कुठल्याही प्रकारे की तुम्हाला असंच म्हणायचं आहे आणि तसंच म्हणायचं आहे. मग एखाद्याला प्रश्न पडेल, बाप रे एवढे नियम आहेत, मी कसं करू? नाही, कलियुगात तसं काहीही नाही आहे. आणि मग आता ह्या महामंत्राचं सांगतोय, आता आपण पण वाचलं, मी पण रोज काहीतरी तुम्हाला सांगत असते. मग तो जप कसा करावा, मग त्याचं पालन कसं करावं? तर ते आता हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करा. मग पंचतत्व मंत्र कुठला आहे? श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर, श्रीवासादी, म्हणजे हे 5 गौर भक्त वृंद की यांचा मिळून जो आहे तर ह्यांना आपण अभिवादन करायचं आहे आणि आपला मंत्र म्हणायचा आहे. मग मंत्र इतक्या जोरात म्हणावा म्हणजे कसं की आपण आपण जो मंत्र म्हणतो आहे तो आपल्याला ऐकू आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे आपण म्हणतो आहोत तर म्हणता म्हणता आपल्याला आपला मंत्र ऐकू आला पाहिजे. म्हणजे एक आपण कीर्तन करतो आहोत आणि कीर्तन करता करता म्हणजे आपण मंत्र म्हणतो आहोत, नामजप करतो आहोत, तर त्याच वरता आपलं श्रवणही झालं पाहिजे. तर एवढा मोठा स्पष्ट म्हटलाच आहे. उच्चार स्पष्ट करायचे आहेत की मध्येच एखादा उच्चार, कारण की 16 अक्षर आहेत ना, त्यामुळे असं होऊ शकतं आणि म्हणून उच्चार स्पष्ट झाला पाहिजे. आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने करावा. म्हणजे हे तर अगदी स्वाभाविक आहे की आपण जेव्हा भगवंताचं नाव घेतो आहोत तर त्याचे तिथे तो आदर असला पाहिजे, ती आस्था, ती श्रद्धा असली पाहिजे, तो भाव असला पाहिजे आणि एकाग्र चित्तता तर असलीच पाहिजे. नुसतं हातात माळाजप घेतला आणि मनामध्ये वेगळा काहीतरी विचार आहे, नाही. तर ते एकाग्र चित्ततेने करायचं आहे. मग तुम्ही तो कुठेही बसून करा, कुठल्याही दिशेने तोंड करून करा. तुम्हाला फक्त आणि फक्त एकाग्र चित्ततेने आणि भाव महत्वाचा. तो भाव तिथे असला पाहिजे आणि जप केला पाहिजे. मग कुठल्याही वेळी केला तरी श्रेष्ठ असं काही नाही. पण तरी त्यातल्या त्यात पहाटेचा जो ब्रह्ममुहूर्त आहे, ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्यास्ताच्या सूर्यास्त म्हणते सॉरी सूर्योदय, जो आपला सूर्योदय होतो त्याच्या साधारण 1.5 तास आधीची जो वेळ आहे, तर तो आहे त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. आणि तेव्हा आपण जेव्हा तो जप करतो किंवा आपण तेव्हा आपला तो नेहमी श्रेयस्कर असतो, त्याचा फायदा जास्त असतो. तो सात्विक गुणाचा काळ आहे. आपल्याला माहिती आहे की आपण बऱ्याच जण आपल्या मुलांना, नातवंडांना सांगत असतो, सकाळी पहाटे उठून अभ्यास कर ना, लक्षात राहील. त्याचं कारणच ते आहे की आपण एकदम आपलं शांत चित्ताने आपण शांत असतो, आजूबाजूचं वातावरणही शांत असतं. त्याच पद्धतीने आपण तेव्हा आपण जप करू तर त्याचा फायदा नक्कीच आपल्याला जास्त होणार आहे. शुद्ध सात्विक वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये आपण जेव्हा भगवंताचं नाम घेतो आहोत तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होतो. आणि मग जप तुम्ही स्नानापूर्वी, स्नानानंतर कधीही करू शकता. तो नियम नाही आहे. जप मोजणं हा श्रेयस्कर. म्हणजे आपण आणि मग त्याच्यासाठी तुळशी माळ आपल्याकडे घ्यायची आहे. ती जनरली प्रत्येकाच्या घरी असते. नसेल तर आपण ती घेऊ शकता. तुळशी माळ घ्यायची आणि मग त्याच्यानंतर त्या तुळशी माळेमध्ये 108 मणी असतात. तर त्या मण्यांनी आपल्याला तो जप मोजायचा आहे, काउंट करायचा आहे. आणि मग मग जप जप कसा करू नये तर ते पण सांगितलेलं आहे की 16 अक्षर आहेत. मग काहीच शब्दांचा जप करू नये. मग 2 शब्द विसरून गेलो, खाल्ली नाही, फटाफट म्हणण्यामध्ये त्याचा उच्चार अर्धवट झाला नाही. असं नाही. 16च्या 16 अक्षर स्पष्ट शुद्ध म्हटली गेली पाहिजेत. मग जे आपल्याला प्रत्येकाकडे माळ आपण पाहिलेली आहे, तर ती माळ एका मण्याने जोडलेली असते आणि त्याला वर गाठ असते. त्याला मेरुमणी किंवा कृष्णमणी म्हणतात. तर कृष्णमणीवर त्याच्यावर जप करू नये किंवा तो ओलांडू नये. तर आपल्या अशा पद्धतीने आपण जेव्हा माळ जपतो आणि मग तेव्हा तो एक फेरा पूर्ण झाल्यावर पुन्हा तीच मणी तो आपण मणी ओलांडायचा नाही आहे. तर तशीच माळ आपण रिव्हर्स करून पुन्हा आपल्याला दुसरी माळ चालू करायची आहे. पण दुसरी माळ चालू करण्यापूर्वी पुन्हा आपल्याला पंचतत्व मंत्र म्हणायचा आहे. एकीकडे हातात माळ आहे आणि दुसरीकडे
पुस्तक वाचता आहेत, मोबाईल घेऊन बसलेले आहात, कुठेतरी वर्तमानपत्र आहे, टीव्ही सुरू आहे, गप्पा चालू आहेत, नाही. जप करताना ते तेवढं सांभाळलं गेलं पाहिजे, की आपण आपण बाकीच्या आवडीच्या गोष्टी करताना आपण बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि फक्त तेवढी आणि तेवढीच गोष्ट करत असतो. मग नामजप करतानाही तेच करायचं आहे, की बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आहे आणि फक्त नामजप करायचा आहे. मग जप करायचा. मग त्याचे फायदे पण आहेत. ते सुद्धा आपल्याला इथे दिलेले आहेत, की कर्मफळांपासून मुक्ती. आपण जो विकर्माचा बॅलन्स घेऊन आलेलो असतो किंवा आपण आता सुद्धा काही आपण कर्मबंधनातून मुक्ती होते किंवा कर्मफळांपासून मुक्ती होते. म्हणजे आपण कुठल्यातरी विकर्माचा बॅलन्स घेऊन आलेलो आहे. तर त्याचं क्षालन होण्यासाठी आपल्याला हे नामजप आपल्याला मदत करतं. म्हणजे त्याची आपल्यापासून मुक्ती होते. बऱ्याच जणांना वाईट सवयी, वाईट व्यसनं लागतात आणि हल्ली तर तरुण पिढी याच्या खूप आहारी गेलेली आहे. तर त्यांना त्या व्यसनमुक्तीसाठी किंवा वाईट सवयींपासून आपल्याला बाजूला सारण्यासाठी नामजपाचा खूप मोठा उपयोग होतो. किंवा जालीम उपाय, औषध आहे असं आपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याच्यानंतर जेव्हा आपण नामजप करतो, तेव्हा आपल्या मनामध्ये असलेले जे असंख्य ताण-तणाव, चिंता असतात, भौतिक जगात वावरतो ना, त्यामुळे इतक्या स्पर्धा आहेत, इतकं सगळं आहे आजूबाजूला, इतकी कॉम्पिटिशन आहे, की आपण सतत कुठल्यातरी ताण-तणावामध्ये, कुठल्यातरी चिंतेमध्ये असतो. पण जेव्हा आपण नामाची कास धरतो, जेव्हा नामजप करतो, तेव्हा आपल्याला ह्या ताण-तणावापासून, चिंतेपासून आपल्याला निश्चितच मुक्ती मिळते. मनःशांती मिळते आपल्याला. जेव्हा आपल्याला चिंता आणि ताणतणावापासून मुक्ती मिळते, तेव्हा निश्चितच आपल्याला आपलं मन शांत होतं. मनःशांती मिळते. मन शांत झालं, की निश्चित आपल्याला एक आनंद मिळतो. आपण जो नामजप करतो आहे, आपण तो आनंद आपल्या चेहऱ्यावर दिसू लागतो. कारण की चिंतामुक्त एक-एक गोष्टी होतात ना, आधी चिंतामुक्त होतं. मग आपल्याला मध्ये आपलं मन शांत होतं. मन शांत झालं, की आपण काय म्हणतो आहे, काय करतो आहे, त्याचाच आनंद आपण उपभोगू शकतो आणि तो खरा आणि निर्मळ असा आनंद आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर कुठेतरी जेव्हा आपण आध्यात्मिक प्रगती साधतो, तेव्हा आत्मज्ञान, आत्मसाक्षात्कार ह्या गोष्टी हळू पुढचे टप्पे आपल्याला येतातच. त्याचा आपल्याली परिणिती येतेच येते. मग बरेच लोकं हे महामंत्र म्हणतात बरं. असं नाही आहे, की कोणीतरी सांगितलं, ऐकलं आणि सोडलं नाही. तर बरेच जण ते करतात, महामंत्र म्हणतात आणि मग त्यांनी काहीतरी त्यांचे पण अभिप्राय दिलेले आहेत किंवा त्यांनी सांगितलेलं आहे, की मग ते आपण आता बघूया, की ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. की म्हणजे नामजपाने आपल्याला खरोखरच आपल्याला आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. आणि मग आता आपल्याला म्हणत आहे, की महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल आहे असे वाटते. म्हणजे आपली परिस्थिती आपल्या आजूबाजूचीही काय असतं, आपण भौतिक जगामध्ये असतो, हो की नाही? त्यामुळे अनेक वेळा असे प्रसंग येतात, की असं वाटतं, की आजूबाजूची परिस्थिती प्रतिकूल आहे. आणि मग आपला तोच विचार असतो ना, आपण जेव्हा नामजप करायला जातो, तेव्हा आपला दृष्टिकोन बदलतो किंवा आपल्याला मार्ग सापडतात, मार्ग सुचतात आणि मग तीच परिस्थिती आपल्याला अनुकूल वाटायला लागते. म्हणजेच काय, तर आपल्याला असं वाटतं, की आजूबाजूला सगळं अनुकूल घडतं आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, हरे कृष्णा मंत्र जपामुळे आयुष्यातील चढ-उतार सहजपणे आत्मविश्वासाने व मनःशांतीने पार करू शकलो. मग आता इथे म्हणत आहेत, की आपल्याला चढ-उतार आयुष्यामध्ये सुख-दुःख हे प्रत्येकाला आहेत. असा कोणी आहे का, की तो म्हणेल माझ्याकडे फक्त सुख आहे किंवा दुसरा म्हणेल माझ्याकडे फक्त दुःख नाही. सुख आहे, त्याच्यानंतर दुःख आहे, दुःख आहे, त्यानंतर पुन्हा सुख आहे. हे चक्र सुरूच आहे. हे चढ-उतार प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. असा कोणी नाहीये, की तो ह्या चढ-उतारांपासून, ह्या सुख-दुःखापासून वंचित आहे. पण ते सुख जेव्हा आलं, की सुख आपण सहज पेलवू शकतो. पण दुःख पेलवण्याची ताकद असावी लागते. सगळेच जण दुःख नाही पेलवू शकत. तर तेच इथे सांगत आहेत, की जेव्हा मी नामजप करतो आहे, त्यामुळे कितीही सुख असलं किंवा कितीही दुःख असलं, तरी आत्मविश्वासाने मी त्या दोन्ही गोष्टी तितक्याच ताकदीने मी पार करू शकतो. तशाच पद्धतीने मी माझं मन शांत ठेवू शकतो असं सांगत आहे.
मग इथे म्हणत आहेत, मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि माझ्यापेक्षा मला दुसरा कुठलाच आनंद म्हणजे अनेक आनंद मिळाले असतील आयुष्यामध्ये. म्हणजे आम्ही नामजप करायला लागलो, तर ती अनुभूती काहीतरी वेगळीच होती. आणि मग हे पुढे म्हणत आहेत, हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या विश्वासाने आणि मनःशांतीसह सामना करण्यास मदत झाली. मफतलाल यांचं सुद्धा हेच मत आहे, की मला मदत झाली, की आयुष्यात अनेक चढ उतार आले, पण मी कुठेही फर्म राहिलो. फर्म का राहिलो? कारण की मी नामजप करत होतो आणि त्याचा मला फायदा झाला. जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झाली. त्यामुळे माझी निश्चितच गोष्टींकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला. मग आपली पाहण्याचा दृष्टिकोन बदलला की बऱ्याच गोष्टी बदलतात की नाही? आणि मग ही जी प्रगल्भता ही कशामुळे येते? ही नामजपामुळे येते. वैचारिक आपलं जे आपण म्हणतो की नाही की आपण प्रसाद ग्रहण केला की आपल्याला आपले विचारही तशाच पद्धतीने तयार होतात की असंच आहे जेव्हा आपण नामजप करतो. अंतर्बाह्य शुद्धीकरण म्हणजे काय? मग आपली आता इथे त्यांनी तेच सांगितलेलं आहे, की माझा दृष्टिकोन बदलला की गोष्टी सहज सोप्या होतात. की जो असा हे एवढा मोठा डोंगर वाटत असतो की बापरे! माझ्यापुढे काय दुःखाचा डोंगर आहे, केवढी संकटं कोसळली आहेत, मार्ग दिसत नाही. पण दृष्टिकोन बदलला, की आपल्याला फटाफट मार्ग सुचायला लागतात किंवा आपल्या जो डोंगर वाटत असतो तो खरंच डोंगर आहे का नाही? मुळात इथून सुरुवात होते, हे स्पष्ट होतं, हे क्लिअर होतं. आणि हाच दृष्टिकोन आपल्याला नामजपातून आपल्याला मिळतो. हरे कृष्णाचा नामजप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होत आहे. एक आनंद असतो की नाही, एक आत्मिक आनंद असतो. बऱ्याच वेळा आपल्याला असा तर तो आत्मिक आनंद आपल्याला नामजप केल्याने होतो आणि हा प्रत्येकाचा अनुभव प्रत्येकाने घ्यायचा असतो. हरे कृष्ण भक्तांसोबत सहवास सुरू केल्यावर आणि महामंत्राचा जप केल्यावर माझ्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झाला आहे. म्हणजे आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार होते, की जीवनाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन बदलतो. असं कुठेतरी हे सांगता आहेत, की बऱ्याचशा गोष्टी त्यामुळे सोप्या पद्ध होतात. जेव्हा दृष्टिकोन बदलतो, आपोआप गोष्टी सोप्या होतात. महामंत्रामुळे तणाव, नैराश्य आणि अज्ञानाची पद्धत लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत रित्या वाढते. म्हणजे इथे सांगता आहेत, की महामंत्र केल्याने आपल्यातला जे डिप्रेशन बऱ्याच जणांना कुठल्याही गोष्टीचा हल्ली एवढी कॉम्पिटिटिव्ह युग आहे, की हे जग आहे आजूबाजूला एवढी, की अगदी तुम्ही त्या नर्सरीतल्या लहान बाळाला सुद्धा त्या कॉम्पिटिशनमध्ये पळवत असतात. की अगदी मोठ्या कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये अगदी वयाच्या कुठल्याही 60व्या वर्षी सुद्धा ते सुरूच असतं ऑफिसमध्ये एक प्रकार म्हणजे सगळीकडे जे आहे ते ताण-तणाव आहे आणि मग आपण कुठे सक्सेस नाही झालं तर त्याच्यामुळे आपल्याला एक नैराश्य येतं. तर हे सगळं जे आहे, तर हे सगळं कमी करण्याचं काम आपल्याला कोण करतो आहे? तर नामजपामुळे आपल्याला नक्कीच आपल्यातल्या अज्ञानाची आपल्याला अ, जाणीव होते आणि आपण त्याचा आपला दृष्टिकोन बदलतो, आपला ज्ञानरूपी दृष्टिकोन बदलतो. आणि मग म्हणत आहेत, की जेव्हा मी चिंताग्रस्त असतो, तेव्हा मला जप करणे खूप शांत वाटते. मी छोट्या-छोट्या गोष्टीतही डळमळत नाही. मग कुठेही आपल्याला असं वाटत आहे, की नाही, नाही सहन होते, खूप तणाव आहे, खूप टेन्शन आहे. तेव्हा हातात माळजप घेतायत ह्या आणि त्या फक्त आणि फक्त म्हणतात माळजप केल्याने त्यांना शांत वाटतं आहे, की मनामधली जी चलबिचल आहे, ती कुठेतरी थांबल्यासारखी वाटते. हरे कृष्णाचा जप केल्याने आणि कृष्ण भावनेवरील अधिकृत पुस्तकं वाचल्याने मला शांती मिळालेली आहे. जेव्हा आपण वेगवेगळ्या ग्रंथांचं वाचन करतो आहे, तर मनामध्ये जे असंख्य विचार येत असतात की नाही, तर त्याला कुठेतरी थारा मिळालेला आहे, त्याला कुठेतरी शांती मिळालेली आहे, असं हे सांगता आहेत. आणि मग हा नामजप आता यांनी यांचे सगळे सांगितले, अनुभव सांगितले. तर हा तुम्हीही करू शकतात आणि तुम्ही तुमचा अनुभव इथे जोडू शकता. तर नामजप करा आणि मग तो कुठला नामजप आहे? 16 अक्षरी आपला हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे. आणि हा नामजप करायचा आणि आनंदी राहायचं, असं इथे भगवंत सांगत आहेत. मग आपण आजच्या अध्यायात काय शिकलो? की अष्टांग योग, योग प्रणाली काय आहे? आणि मग त्याच्यामध्ये प्रगतीचे टप्पेही आपण शिकलो. मग मन एकदमच चंचल असं मन आहे, त्याला संयमित कसं करायचं? तर ते पण आपण पाहिलं.
मग ते मन संयमित करता करता भगवंताचे नाव घेता घेता कुठेतरी अडथळा येतो, मग अयशस्वी योगी, मग त्यांचं गंतव्यस्थान काय आहे ते पण आपण पाहिलं की अशा लोकांना नक्कीच पुढचा जन्म गुणवान कुटुंबामध्ये मिळतो किंवा असं पोषक वातावरण मिळतं की जिथूनच पुढे त्यांच्या आध्यात्मिक मार्गाची सुरुवात होते किंवा प्रवासाची सुरुवात होते. आणि भक्ती योग सगळ्यात सर्वोच्च योग भक्ती योग आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही योग नाही. आपण ती शिडी पाहिली की आहे, तर त्याच्यामध्ये भक्ती योग विशिष्यते किंवा भक्ती योग हा सर्वश्रेष्ठ योग आहे आणि तोच आपल्याला ह्या जन्म मृत्यूच्या विळख्यातून बाहेर काढणार आहे किंवा परमेश्वरापर्यंत पोहोचवणार आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.